नुकत्याच वेस्ट इंडिज व अमेरिकेत पार पडलेल्या 9व्या मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाने अजिंक्यपद पटकावले आहे, त्याबद्दल भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंचे अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मी मांडते. वेस्ट इंडिज व अमेरिकेत नुकत्याच पार पडलेल्या 9व्या मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विश्वविजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे हे सभागृह हार्दिक अभिनंदन करत आहे. शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी पार पडलेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकन संघाचा पराभव करून भारतीय संघाने मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे विश्वविजेते पद प्राप्त केले आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित गुरुनाथ शर्मा यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने रोमहर्षक विजय संपादन करून विश्वचषक जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी केली आहे. तब्बल 17 वर्षांनंतर भारताला मर्यादित 20 षटकांचा विश्वचषक जिंकून देऊन रोहित ब्रिगेडने नवा इतिहास रचला आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवे युग अवतरत असल्याचे संकेत आहेत. श्री रोहित शर्मा, श्री विराट कोहली, श्री जसप्रीत बुमराह, श्री हार्दिक पंड्या, श्री सूर्यकुमार यादव आदी सर्वच भारतीय संघातील खेळाडूंनी केलेल्या दिमागदार कामगिरीचे भरभरून कौतुक करावे असा अत्यंत सुखद आणि स्फूर्तीदायक क्षण आहे. या यशात भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक श्री राहुल द्रविड यांचे योगदान फार मोठे आहे. 140 कोटी भारतीय जनतेच्या स्वप्नपूर्तीचा हा सोहळा आहे. 140 कोटी सर्व जनतेच्या वतीने या सर्व क्रिकेटपटूंचे आपणा आणि आपणा सर्वांच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करते. त्यांनी भविष्यातही अशीच उज्ज्वल कामगिरी करावी व साऱ्या विश्वात देशाचा लौकिक वाढवावा अशी शुभेच्छा मी व्यक्त करते. अभिनंदनपर प्रस्ताव सभागृहाने सर्वानुमते संमत केला आहे. अभिनंदनाचा प्रस्ताव नुकत्याच वेस्ट इंडिज व अमेरिकेत पार पडलेल्या 9व्या मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय क्रिकेट संघाने अजिंक्यपद पटकावलेलं आहे, त्याबद्दल भारतीय क्रिकेट संघातील खेळाडूंचे अभिनंदन करण्याचा प्रस्ताव मी मांडतो. वेस्ट इंडिज व अमेरिकेत नुकत्याच पार पडलेल्या 9व्या मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विश्व विजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे हे सभागृह हार्दिक अभिनंदन करीत आहे. शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी पार पडलेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात दक्षिण आफ्रिकन संघाचा पराभव करून भारतीय संघाने मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे विश्वविजेतेपद प्राप्त केले आहे. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार श्री रोहित गुरुनाथ शर्मा यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाने रोमहर्षक विजय संपादन करून विश्वचषक जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी केली आहे. तब्बल 17 वर्षांनंतर भारताला मर्यादित 20 षटकांच्या विश्वचषक जिंकून देऊन रोहित ब्रिगेडने नवा इतिहास रचला आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवे युग अवतरत असल्याचे हे संकेत आहेत. श्री रोहित शर्मा, श्री विराट कोहली, श्री जसप्रीत बुमराह, श्री हार्दिक पंड्या, श्री सूर्यकुमार यादव आदी सर्वच भारतीय संघातील खेळाडूंनी केलेल्या दिमाखदार कामगिरीचे भरभरून कौतुक करावे असा हा अत्यंत सुखद आणि स्मृतीदायक क्षण आहे. या यशात भारतीय क्रिकेट संघाचे प्रशिक्षक श्री राहुल द्रविड यांचे योगदान फार मोठे आहे. 140 कोटी भारतीय जनतेच्या स्वप्नपूर्तीचा हा सोहळा आहे. या सर्व क्रिकेटपटूंचे आपणा सर्वांच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी भविष्यातही अशी उज्ज्वल कामगिरी करावी व साऱ्या विश्वात देशाचा लौकिक वाढवावा अशी शुभेच्छा मी व्यक्त करतो. अभिनंदनपर प्रस्ताव सभागृहाने सर्वानुमतीने संमत केला आहे.